मुझको भी तो लिफ्ट करा दे हो, माका भी लिफ्ट करा दे. ए भाई चल आगे जा चल. ए भावाशी भावाशी, बघ बघ माझी काय अवस्था करून ठेवलंस तू. अरे कोण असस तू? कोण असय मी? मीच तो तुझं दळभद्री बँक अकाउंट. बँक अकाउंट? मेल्या तुझी अवस्था कोणी केली? मेल्या तूच केली असस. मेल्या काहीतरी कामधंदो कर, माझं मेकओव्हर कर. अरे लोकांच्या आरड्या असतात, एफड्या असतात, आणि माझा काय मिनिमम बॅलन्स कट, हिडन चार्जेस, लेट चार्जेस कट, बाउन्स. अरे मेल्या लाज वाटतं का तुका? लाज वाटतं? अरे 4 बँक अकाउंट जेव्हा एकत्र बसतात ना, तेव्हा एक जण बोलतो माझं घराचा हप्तो गेलो, माझं कारचा हप्तो गेलो, माझं मोबाईलचा हप्तो गेलो, आणि मी काय चाक 15 रुपये, सिगरेटला 10 रुपये, आणि त्या दिवशी काय सिगरेट प्यायला पैसे नव्हते म्हणून बिडी प्यायला शी. आणि ते बँकवाले मिनिमम बॅलन्स चार्जेस लावून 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 माझी किंमत शून्य करतील. आता किती रवलेत? 49 रुपये. 49 रुपये फक्त. आला रे, आला रे आला. भावाशी यो कोण? भावाशी यो चाय पियल असा. आता तू काही एक काळजी करू नकोस, तुझ्या 49च्या जीवावर मी याची 11 प्लेयर विकत घेतलंय. ए नाही भावाशी, माका याची भीती वाटते. अरे घाबरा नको. असा. अरे घाबरा नको, जा त्याच्याकडे जा. भावाशी असं नको करूस. IPLच्या सीझन मध्ये बरीच बँक अकाउंट येतात, पण मला आवडतं मिनिमम बॅलन्स वाली कवळी कवळी बँक अकाउंट. ओ साहेब, मी त्यातलो नाही. अरे मग होशी साहेब, करोडपती होऊच आहे ना तुका? हो. अरे मग ता इतका सोपा? नाही. अरे सोपा. मी तुका करोडपती होऊक मदत करतले. टीम मध्ये कोण कोण असत देखाव? गुमरा. वा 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 वा. IPL मध्ये ज्याची करोडची किंमत असा त्याका तू 49 रुपयात घेतलंस. वा वा वा. अजून काय घेतलंस? शर्माजी का? अरे वा. अजून? कोळ्यांचो विराट. वा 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 वा. झालंस तू करोडपती. करोडपती. वा, शेवटी झालंस करोडपती. जा. हा, शेवटी माझं अकाउंट झालो करोडपती. ये ये ये. ये हे मेल्या, तू माझा भांडवल असस. पण टीम याची जिंकली असा. काय केलंस ना या जुगार बाई. माका शून्य. मेल्या कोकणातली जमीन पण अशीच खाल्लं तू. मी तुका सोडतलंय नाही. सॉरी. तुझ्या आवशीचा सॉरी का? माका शून्य करून सोडणार.